महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 75 88 44 81 18. शहरातील एक युवा मूर्तिकार गेली 20 वर्ष मूर्तिकलेची परंपरा जोपासत आहे. यावेळी बाळूमामाच्या रूपातील गणेश मूर्ती साकारण्याचं आव्हान त्यानं स्वीकारलं आहे. पाहूयात. निमित्त आपण पाहिलं अनेक ठिकाणी गणेश मूर्ती शाळांमध्ये लगबग सुरू आहे. मोठा इतिहास पण आहे. पण आज एक असा मूर्तिकार आपल्यासोबत आहे, जो युवा मूर्तिकार आहे आणि गेली 20 वर्ष तो अगदी मातीपासून मूर्ती साकारतोय. POPचा जमाना असताना सुद्धा, यंग असताना सुद्धा आपली परंपरा तो जपतोय. जय पांगम माझ्यासोबत आहेत. काय सांगशील, किती गणपती तुम्ही इथे साकारता आणि ही 20 वर्ष तुझा काय अनुभव आहे? माझा काय, आजोबांपासून चालू आहे, ते चालू ठेवलं आहे. 50 एक गणपती करतो. साधारण कुठल्या कुठल्या प्रकारचे गणपती असतात इथे आणि कशा पद्धतीचे असतात? काय लहान मूर्त्या असतात, मोठ्या असतात, सगळ्या मातीच्या. काही सहकारी पण तुझ्या इथे दिसतात. ते मित्रवर्ग आहेत किंवा कसे इथले आहेत, त्यांची कशी मदत मिळते? घरच्यांची कशी मदत मिळते? घरच्यांचे बाबानी आहेत, बाबा आहे, काका आहे, हा एक भाऊ मित्र आहे, तो घेतो कुणकेरीवरनं. त्यांचं मग असं हे आहे. बरोबर. कधीपासून सुरुवात केली आहे मूर्ती तयार करायला? आणि बहुतांश मूर्त्या आता तयार होत आहेत, काही साच्यातही तुम्ही घालताना दिसत आहेत. तर सुरुवात कधीपासून झाली आणि काम कधी पूर्ण होईल? 1.5 महिना आधी चालू करतो आणि गणपती शेवटपर्यंत काम चालू असतं. आदल्या दिवस सगळं क्लिअर करून देतो गणपती. तुला नेमकी कशी आवड निर्माण झाली, की काय आवश्यक वाटलं, गणेश मूर्ती तयार करावीशी का वाटली? कधी हे सुचलं किंवा केव्हापासून ही सुरुवात केलीस? पहिले घरात करायचे, त्याच्यापासून मी हळूहळू हात घालायला चालू केला आणि मग आवड झाली आणि मग ती पुढे चालवली. काय वाटतं, जेव्हा तू बनवलेली मूर्ती एखाद्याच्या घरामध्ये पूजेला लावली जाते आणि मोठा उत्सव केला जातो, तेव्हा कलाकार म्हणून काय वाटतं? चांगलं वाटतं, जरा आनंद होतो. आनंद होतो. आता इथे किती गणपती आहेत आणि कलर काम असेल किंवा हे सगळं असेल, कसं काय शक्य होतं? कारण महागाई पण वाढती आहे, मातीसुद्धा महाग झाली आहे. तर हे कसं काय तू बॅलन्स करतो सगळं? तर काय करून आता चालू आहे, त्याच्यामुळे हळूहळू करून करतो. कलर वगैरे आम्ही माणगावरून आणतो. नक्कीच एक तू युवा आहे म्हणून मला विचारायला आवडेल, कारण POPच्या मूर्ती आहेत त्या अगदी कमी पैशात मिळतात किंवा मागणी पण जास्त आहे. मग मातीची गणपती करावा किंवा मातीची मूर्ती तयार करावी असं तुला का वाटलं? मातीची गणपती बरी, पावसामुळे लगेच विरघळते. POP विरघळत नाही, तसेच गणपती पडून राहतात. ते कसं तरी वाटतं. नंतर पाणी सुकल्यानंतर मग ते गणपती तसेच राहतात. आपण त्या देवाला पुजतो ते तसेच राहतात. त्यामुळे मातीचे गणपती अतिउत्तम. या 20 वर्षात तुझा एखादा असा अनुभव की तुला एखाद्या गणेश भक्तानं वेगळी मूर्ती करायला सांगितली आणि तू त्याला विशेष लक्ष घालून किंवा त्याच्यावर मेहनत घेऊन केलीस, अशी कुठली मूर्ती आहे का? किंवा आता तशी कुठली मूर्ती तू तयार करतोय का? हो, चालू आहे. ती बघ. कोणती आहे ती? ती जय मल्हार डॅम, बाळूमामा, सॉरी. तर अशा ह्या मूर्ती करण्यासाठी तू कुठे शिकलास किंवा हे कसं साध्य करतो? नाही, इकडेच घरातच बघून. तर नक्कीच जय पांगम सारखे युवक सुद्धा एक आदर्श आहेत, कारण POPच्या मूर्तींची वाढती मागणी बघता आपल्या मातीतच रमण्यासाठी त्याची इच्छा आहे, किंवा ज्या गणपतीला आपण पुजतो तो मातीचाच असावा, त्याचं पावित्र्य राखलं जावं, हा उद्देश साधत असतानाच आपल्याला लाभलेली जी वारसा आहे, आपली परंपरा आहे कुटुंबाची, ती जोपासण्याचं काम जय या ठिकाणी करताना पाहायला मिळतोय. कॅमेरा
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.